जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनल एसपी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन म्हणून बीट सिंकवरती केलेला आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉन्ग ओल्ड यूज केलेला आहे, पण आजचा व्हिडिओ एकदम कडक आणि खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा। त्यासोबत मित्रांनो, आजच्या व्हिडिओला तुम्ही आत्ताच एक लाईक करा। चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राइब करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा। त्यासोबत मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण 5000 लाईक्सचं लाईक एम दिलेला आहे। तर सगळ्यांनी 5000 लाईक्स जे आहे ते कंप्लीट करून टाका। त्यासोबत मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक आहे त्यावरून घेता येईल, किंवा क्रोमवरती जाऊन तुम्ही spcreationyt.com ही आपली ऑफिशियल वेबसाईट सर्च करून त्यावरून सर्व मटेरियल अगदी इझिली डाउनलोड करू शकता। त्याच्यासोबत मित्रांनो, अलाइट मोशन, काइन मास्टर यांच्यासारखे विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करायचे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। टेलिग्राम चॅनलचं नाव spcreationyt हे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। तर मित्रांनो, चला जराही न घालवता आपण जे आहे आपल्या आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घेऊया आणि व्हिडिओ एडिट कसं करायचं ते शिकूया। देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले ओले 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 ओले, गाँव तराना यारा झूम झूम के हले हले ओले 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 ओले। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। तर मित्रांनो, आपण आलेलो आपल्या अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती। सिम्पली तुम्हाला बीट बुकमार्क प्रीसेट जे आहे ते आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही ती घेऊ शकता अगदी विदाउट पासवर्ड। पण त्याआधी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण इफेक्ट कायचे थोडेफार चेंजेस व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत। तर सिम्पली मित्रांनो, बीट बुकमार्क प्रीसेट घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहेत। आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज बीट खूप सारे आहेत, त्यामुळे मोबाईल हँग होईल अशी काही सुद्धा अडचण नाही, काळजी करू नका। इथं वरती 3 लाईनवरती टच करून लो क्वालिटी प्रिव्ह्यू जो आहे तो ऑन ठेवा, म्हणजे तुमचा मोबाईल अजिबात हँग होणार नाही। आणि बॅकग्राऊंडला कुठली पण ॲप्लिकेशन जे चालू असतील सगळी बंद करा, फक्त अलाइट मोशनच चालू ठेवा, अजिबात मोबाईल हँग होणार नाही। ओके, सिम्पली तुम्ही प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे। प्लसवरती टच करायचं, सुरुवातीला इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे। 1 नंबरचा इमेज आपण ॲड करायचा आहे। इथं वरती 3 डॉटवरती टच करून फिल स्क्रीन, नंतर इथं प्लेचं एक ऑप्शन आहे, तुम्हाला प्लेच्या समोरील तुम्हाला ॲरो दिसतो त्यावरती टच करायचं आहे। खाली तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, आवाजाच्या साईडला इथं जो ऑप्शन आहे तो आपण टच करून त्यावरती एक्स्ट्रा पार्ट याचा इमेजचा कट करायचा आहे। सेम त्याच प्रोसेसने आपण नेक्स्ट इमेज ॲड करायचा आहे, फिल स्क्रीन करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे। टाईपमध्ये सगळे इमेजेस आपण ॲड करून घ्यायचे आहेत। तर सर्व इमेजेस जे आहेत ते आपण ॲड करून घेतलेले आहेत। आता सर्व इमेज ॲड केल्यानंतर थोडाफार मोबाईल हँग होणार आहे, पण एकदम जास्त असा होणार नाही, त्यामुळे तुम्ही काय घाबरून जायचं कारण नाही। बॅक यायचं आहे, सिम्पली आपल्या शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये तुम्हाला इफेक्ट दिसेल 1 नंबरचा, तो तुम्ही इथून कॉपी करून घ्यायचा आहे। तर हा इफेक्ट आपण कॉपी केल्यानंतर आपल्या या व्हिडिओमध्ये यायचं आहे। व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला जे सुरुवातीपासूनचे इमेजेस आहेत त्या सगळ्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करत जायचं। आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर इमेज सिलेक्ट करायचं, इफेक्टमध्ये जायचं, इथं 3 डॉटवरती टच करून पेस्ट इफेक्ट करायचं आहे। ओके, याच प्रोसेसनं आपण सगळ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा। इमेजला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथे तुम्हाला मध्येच 3 इमेज दिसतील, ते तुम्ही सोडायचे आहेत। म्हणजे साधारणतः 3.23 पासून तुम्हाला 4.13 पर्यंत आहेत, आणि तिथून पुढच्या पण इमेजेसला हाच इफेक्ट आपण पेस्ट करत जायचं आहे। तर बघू शकता आपण सगळे इमेजला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करत आलेलो आहे, आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला बरोबर 6.23 पर्यंतच हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे। नंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमधील जो आपला लास्टवाला इफेक्ट आहे तो आपण इथून कॉपी करून घ्यायचा आहे। तर तो कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं। व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं बघू शकता, आता काही जण मला म्हणत होते की मोबाईलचा डाटा बंद केला की अलाइट मोशन चालत नाही, तर असं काही सुद्धा नाही, अलाइट मोशन चालते बघा, मी डाटा बंदच ठेवलेला आहे। ओके, त्याच्यानंतर मित्रांनो इथं स्क्रोल करायचं आपण पूर्णपणे, आणि बरोबर या ठिकाणी तुम्हाला 13 सेकंदाच्या समोर जेवढे इमेजेस आहेत आपले राहिलेले त्या सगळ्या इमेजला आपण, म्हणजे 14 सेकंदाच्या पुढचे जे सगळे इमेजेस आहेत त्या सगळ्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे। बघू शकता, सिम्पली इमेज सिलेक्ट करायचा आहे, पेस्ट इफेक्ट करत जायचं आहे। तर मी सगळ्या इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्हाला जर दाखवत राहिलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल। ओके, तर मित्रांनो सगळ्या इमेजला इफेक्ट पेस्ट केलेला आहे आपण। त्याच्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमधील जो 2 नंबरवाला इफेक्ट आहे तो आपण इथून कॉपी करायचा आहे। हा 2 नंबरवाला इफेक्ट कॉपी केल्यानंतर यायचं आपल्या व्हिडिओच्या प्रीसेटमध्ये। व्हिडिओमध्ये आल्यानंतर सिम्पली जे तुम्हाला मी सुरुवातीला 3 इमेजेस सोडायला सांगितले होते ते इमेज जवळ यायचं आहे, म्हणजे साधारणतः ते इमेज या ठिकाणी होते, बघू शकता बरोबर 3 सेकंदाच्या पुढं। तर त्या 3 सेकंदाच्या पुढं आल्यानंतर जे इमेजेस आहेत त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचे। जे 3 इमेजेस आहेत फक्त या 3 इमेजेससाठीच हा इफेक्ट आपण बनवलेला आहे। तर या 3 इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा। नंतर बॅक यायचं आहे,
शेक इफेक्टमधील आपला 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं. व्हिडिओमध्ये आल्यानंतर जे पण आपले इमेज आहेत, आपण आत्ता जे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं, तर बघू शकता या ठिकाणी बरोबर हे इफेक्ट या ठिकाणी 6.24 नंतर ज्या बारक्या छोट्या बीट दिसतात आपल्याला, तिथून पुढे हा इफेक्ट आपण पेस्ट करत जायचा जोपर्यंत डबल लाईन येत नाही तोपर्यंत. कारण मी बीट ज्या ठिकाणी चेंज होत आहे त्या ठिकाणी डबल लाईन दिलेली आहे. तर तिथंपर्यंत आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले सगळे इफेक्ट मी आधीच पेस्ट केलेले आहेत. इथे तुम्हाला छोट्या 2 लाईन दिसतील बरोबर 11 सेकंदाजवळ. तिथंपर्यंत हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा. त्याच्यानंतर आपण आता राहिलेला 4 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. 4 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं आहे ज्या ठिकाणी डबल बीट दिसत होत्या तिथंपर्यंत जायचं आहे स्क्रोल करत. आणि तिथंपर्यंत गेल्यानंतर म्हणजे 11 सेकंदापर्यंत त्याच्या पुढचे जेवढे इमेजेस आहेत त्या सगळ्या इमेजेसला आपण हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा. बघू शकता सिम्पली इमेज सिलेक्ट करायचा आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचा. तर हे पेस्ट इफेक्ट झाल्यानंतर इथून पुढे मी ऑलरेडी पेस्ट केलेले आहेत. नंतर आपला राहिलेला आहे हा इमेजेस. ओके, तर या इमेजेसवरती आल्यानंतर सिम्पली हाच इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. ओके, तर हा इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे. जर तुम्हाला यात कलर चेंजिंग हवा असेल तर तुम्ही इमेजेस सिलेक्ट करून इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर खाली ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं कलर अँड लाईटमध्ये जाऊन ह्यू शिफ्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ह्यू शिफ्ट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी एक स्टार्टला प्लस की द्यायचे आहे. थोडं पुढे जाऊन एक प्लस की द्यायची आहे. पुढची प्लस की जी आहे ती या टाईपमध्ये एक स्क्रोलिंग करत जायचं आहे. स्क्रोलिंग करायचं आपण 6x पर्यंत. ओके, किंवा 6x 7x करू शकता जितकं फास्ट तुम्हाला कलर चेंज हवा असेल तितका. ओके, तर मी सध्या 7x केलेलं आहे. ही लास्टवाली 2 नंबरची जी बीट आहे म्हणजे आपली ॲनिमेशन की आहे ते आपण या साईडला सरकवायचे आणि स्टार्टवाली या साईडला सरकवायचे. ओके, म्हणजे या टाईपमध्ये आपला इमेजेस दिसणार आहे. तुम्हाला जर आणखीन जास्त फास्ट हवा असेल तर इथून तुम्ही करू शकता. ओके, नंतर या ठिकाणी यायचं बरोबर प्लसवरती टच करायचं आहे. एक शेप इन्सर्ट करायचा स्क्वेअर टाईप, तो इथून फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. आणि याला कलर अँड फिलमध्ये जाऊन व्हाईट कलर सिलेक्ट करायचा. आता व्हाईट कलर सिलेक्ट केल्यानंतर इथे एक्स्ट्रा पार्ट याचा कट करून आपण घेणार आहोत आणि सिम्पली या इमेजवरती म्हणजे ह्या रेक्टँगलवरती टच करायचं आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला ऑपेसिटी आणि विजिबिलिटी दिसेल, तो सिलेक्ट करून इथं ब्लिंक सिलेक्ट करायचं आहे. ब्लिंक सिलेक्ट केल्यानंतर याची फ्रिक्वेन्सी तुम्ही 16 किंवा 14 ठेवू शकता. ओके, या टाईपमध्ये हा दिसणार आहे तुम्हाला. नंतर याला आपण ब्लेंडिंग अँड ऑपासिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवरून ओव्हरले इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे बघू शकता या टाईपमध्ये आपला हा इफेक्ट दिसणार आहे एकदम कडकपणे. ओके, स्टार्टला यायचं आहे, प्लसवरती टच करून इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती गेल्यानंतर तुम्हाला जो मी एक शॅडो इफेक्ट दिलेला आहे तो शॅडो इफेक्ट ॲड करायचा आहे. शॅडो इफेक्ट ॲड केल्यानंतर त्याच्यासोबतच तुम्ही काय करायचं आहे, सेम त्याच प्रोसेसनं आपण आपला जो रश्मिका म्हणजे प्लस मी सी लिहिलेला आहे म्हणजे कृष्मिका केलेला आहे त्याचं, तर कृष्मिका PNG ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम कडक असा PNG आपण बनवलेला आहे. हा आपण इथं सेंटरला ॲड करून घ्यायचा आहे. थोडा लहान करायचा आहे, इथं असं व्यवस्थित सेट करायचं आहे. त्याच्यानंतर यासोबतच आपले इन्स्टा आणि यूट्यूबचे सिम्बॉल देखील आपण यावरती ॲड करून घ्यायचे. तर मी दोन्ही सिम्बॉल ॲड करून घेतो. तर बघू शकता इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल ॲड केलेले आहेत. इन्स्टा जो सिम्बॉल आहे त्याला ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमधून ओव्हरले इफेक्ट द्यायचं आहे. आता पूर्णपणे लास्टला यायचं आहे आणि हे चारही जे आपण ॲड केलेले लास्टला लेयर्स आहेत म्हणजे लोगोच्या असो किंवा शॅडो इफेक्टच्या असो सगळ्या आपण लास्टपर्यंत करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता लास्टपर्यंत सगळ्या करून घेतलेल्या आहेत मी आणि हा व्हिडिओ आपला कंप्लीट आणि परफेक्टपणे रेडी झालेला आहे. आता हा सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन जे आहे ते 1080 पिक्सेलच ठेवायचे. जर एक्सपोर्ट होत नसेल तर तुम्ही 720p करू शकता. त्याच्यानंतर कोडेड फर्स्ट सिलेक्ट करायचं. फ्रेम रेट जो आहे तो फुल ठेवायचा आहे आणि बिटरेट याचा 8 ठेवून एक्सपोर्टवरती टच करून हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. स्टेटसला लावल्यानंतर क्वालिटी खराब होत असेल त्याचा व्हिडिओ देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि लोगो कसे बनवावे हा देखील व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहे. दोन्ही व्हिडिओ चेकआउट करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि रीडिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.